नमस्कार, मी महेंद्र भीमरावजी सावरकर, मुक्काम पोस्ट रसुलाबाद, तालुका आर्वे, जिल्हा वर्धा। माझा मोबाईल नंबर आहे 93 75 75 44। मी हा दफ्तरचा 33 नंबर ती सध्या लावलेला आहे। पहिल्या इथं माझी कपाशी होती, तिला मी काढून या वाहनाची मी निवड केली आहे। पहिला मी याला ट्रॅक्टर वाईनं ट्रॅक्टर वाई केली आहे, नंतर वखरानं वखरवाई केली आहे। त्याच्यानंतर मी 16 इंचावर याला डोबणी केली आहे, बायाच्या हाताने डोबणी करून डोबणीसोबतच मी याला खात वगैरे सगळं दिलं आहे। पहिला म्हणजे 10 26 26 एक बॅग युरिया आणि एक बॅग सुपर फॉस्फेट, असे 3 बॅग याला आम्ही खात दिलं आहे, डोबणीसोबतच दिलं आहे। आणि याच्यानंतर आम्ही याला या माझे तीन फवारे झाले आहे। तीन फवारे, पहिला फवारा 35 दिवसांनी ज्याला पहिलं फुल येते त्यावेळेस आम्ही याला पहिला फवारा दिला आहे। पहिला फवारा माझा आला ह्युमिक ॲसिड झाला, पहिला ह्युमिक ॲसिड, नंतर मोनोसिल आणि एक बुरशीनाशक मारला आहे। आणि दुसरा फवारा मी याला 55 दिवसांनी दिला आहे, 55 दिवसांनी झाला। दुसऱ्या फवाऱ्यामध्ये मी घेतला याला 0.34 याचा बोंड साईज वाढवण्यासाठी, आणि एक घेतला आहे इमेनाकी अळीच अटकण्यासाठी, आणि दुसरा घेतला आहे बुरशीनाशक। तिसरा फवारा मी आत्ता कमीत कमी याला 15 दिवस झाले तिसरा फवारा मारला होता। तिसरा फवारा मारल्यानंतर याची सुधारणा खूप झाली। तिसरा फवारा मारला आम्ही 0.34 तिसऱ्या फवाऱ्यामध्ये घेतलं मी। त्याच्यामुळे काय झालं, पुन्हा बोंडाची बोंड साईज वाढली, याच्यावाली बोंड साईज खूप लांब झाली आणि वाढली बी, याच्या अंदरचा तीसुद्धा वाढण्याची मदत 0.52 होऊ शकते। नंतर कळीचं घेतलं इमेमॅक्टिन, बुरशीनाशक काही मारलं नाही याच्या दुसरीचा फवारा आम्ही। तुम्ही ती पाहून घ्या कसं आहे, तर तीन फवार झाले, तियाचे बोंड साईज खूप मोठी आहे, बोंड साईज चांगली आहे, आणि प्रत्येक झाडाला बोंडासारखं लागलं आहे। आणि हे चार हे पाच बोंड एका ठिकाणी पाच बोंड लागले याला, 1 2 3 4 5 एका झाडाला एकाच ठिकाणी पाच बोंड, अशा पुष्कळ बोंड लागलं आहे। सहसा अशा कोणा झाडाला तियाला बोंड लागत नाही, पाच बोंड सहसा अशा एका ठिकाणी लागत नाही, लागतं तर फक्त दोन साईडच्या दोनच बोंड लागत असतो। पण ह्या तियाची वाणाला असा की ह्या का पाच बोंड एका झाडाला पाच बोंड एका ठिकाणी लागले आहे। ह्या पुऱ्या बोंड्या पहा, तुम्ही पुण्या पाहून घ्या, पुऱ्या बोंड्या लागल्या अशा। गेल्या वर्षी मी याच ठिकाणी कमी 22 नंबर लावला होता, मला एकरी 4 क्विंटल उत्पादन झालं होतं। आता असा अंदाज आहे माझा का एकरी 5 क्विंटल उत्पादन या तियाला होऊ शकते। ह्या ती मी 2 एकरात लावला आहे, इथे लागवड क्षेत्र 2 एकर आहे, आणि याला उत्पादन खर्च लागला फक्त म्हणजे 1 एकरी 10,000 रुपये, 2 एकर मला 20,000 खर्च आला। उत्पादन पाहतो म्हणलं तर 1 एकरी 5 क्विंटल तर झालं, तरी 1 लाखात उत्पादन होऊ शकते मला। त्यातून 20,000 वजा केले तर मला निव्वळ नफा 2 एकरामध्ये 3 महिन्यात 80,000 होऊ शकते। आणि शेतकऱ्यासाठी एक उत्पादन चांगलं वाहन आहे, उत्पादन देणारं वाहन आहे, शेतकऱ्यांनी हे वाहन लावावं। नमस्कार।